तर अशी काही राहत आहे ड्रायव्हर लोकांची कंडिशन. मी ड्रायव्हर ना, मी तर व्हिडिओ शूट करण्यासाठी येतोय. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि प्रिव्हियस व्हिडिओ मी काल ब्लॉग बनवला होता दारूचा, तोच अजून अपलोड नाही झाला. आणि हा दुसरा व्हिडिओ स्टार्ट झाला अजून, कारण पुरसादच भेटत नाही आपल्याला बिलकुलच. आता पुन्हा चाललो, पुन्हा दारू घेऊन येणार. अत्यंत आवश्यक वस्तू आमच्या चंद्रपूरवाल्यांची, अत्यंत. तर निघलो सध्या, आता रोडमध्ये जाऊ. आणि थोडा ब्लॉग हा रोडचे सीन मी या ब्लॉगमध्ये टाकत असणार, कारण वणी जास आहे, वणी सगळ्यांना बघितलीच, पण काही काही सीन येऊन जाणार. आणि जो ब्लॉग आहे तो अजून एडिट वाजा आहे, त्याला अपलोड पण करायचा आहे. तर तो पहिले एडिट करून टाकतो, अपलोड करून टाकतो, त्याच्यानंतर तो. पण हा ब्लॉग पण थोडा चांगलाच बनणार, कारण तिकडून आणायचा. हो, खतरनाक पाणी चाललेला, बहुत खतरनाक, काही दिसत नाही, दोन्ही साईडनं पूर्ण पाणी आहे. सब उडवत नाही, उडवत मग पाव बाकीच. बहुत खतरनाक पाणी पडायलाच पाहिजे, बहुत दिवस झाले पाणी पडत नाही. जा काही दिसत नाही आपण समोरचं बिलकुल नाही. काय स्लो गोडाऊन आणि सगळ्या गाड्या पूर्ण चंद्रपूर जाणार आहेत. तिथं पण आहे हे आपली, आणि ते पण आहे, ते भरली गाडी आहे, ते पण निघणार आहे. आमच्या चंद्रपूरमध्ये बहुत डिमांड आहे दारूची, अत्यंत आवश्यक वस्तू आहे. तर वणीमध्ये आहे हे गोडाऊन, आता इथूनच नेणार आहोत. आणि ह्या गाडीचा वायपरचा फ्यूज उडला म्हणतो, ते थोडं त्याला फ्यूजचं जुगाड करून द्यावं लागेल. आणि बोजण म्हणतो ते भाऊ तुझी गाडी ना दाखवत तू म्हणून, हे आपली गाडी आहे. गाळणार तर नाही का पाय भरला आपला. मिशन कम्प्लीट, पूर्ण पॅक वगैरे केलं आणि फुल देशी भरली, अत्यंत आवश्यक वस्तू. आणि टाईम आहे सध्या इथून निघायसाठी, कारण जे बिल राहते टीपी ते याची आहे, आणि ते आल्यानंतरच इथून निघायचं आहे. तर पुष्कळ वेळ होऊन गेला, 4 वाजून गेली इथंच. तर मिळाली, आता निघायचं, इथून निघलोस. देवडून चाले डुकार परायले वाटते. आणि पोलीसच्या चक्करमध्ये नाही का खूप फिरत आलो आम्ही विसापूरकडून पठाणपुरा गेट, नंतर विसापूर. खूप काही होतं कधी, आणि जास्त काही आम्ही सीन रेकॉर्ड केले नाही केले ते मला पण नाही आठवत, कारण फोनची चार्जिंग जे आहे ते 7% आहे आणि कधी पण फोन स्विच ऑफ होऊ शकतो. सध्या हे जे फॅक्टरी आहे, पेपर मिल कसं आहे शायद, पेपर मिल काहीतरी असं काहीतरी नाव आहे. आणि पोचलो जिथं पोचायचं तिथं, आता इथून खाली होईन. आता थोड्या वेळात मोबाईल स्विच ऑफ पण होऊन जाईन, तर हा ब्लॉग कुठं पण बंद होऊ शकतो याची काही गॅरंटी मी देऊ शकत नाही, बिलकुलच नाही. आता एक बहुत खतरनाक काम झालं आपल्यासोबत, कारण आता इथं सगळं लॉकडाऊन आहे आणि चारच्यानंतर दुकानं उघडता येत नाही, बिलकुलच नाही. तर आता इथंच थांबायचं आहे. नागेश भाऊ पुरा गरम होऊन आहे, कारण खूप टाईम झाला इथंच.
चहाच्या पहिलं गाडी खाली होत असती, चहाच्या नंतर नाही होत आता खूप टाईम झाला कारण लॉकडाऊन. तर अशी काही राहते ड्रायव्हर लोकांची कंडिशन. मी ड्रायव्हर नाव, मी तर असंच व्हिडिओ शूट करायसाठी येतो इथं. तर हा एरिया आहे बल्लारशाचा, नगर परिषद काहीतरी लिहून वाटते इथं, बचत भवन. तर बघा मग आता रात्री खूप मजा येणार आहे खतरनाक मधी. A few moments later. गतिया. का म्हणला? हमारी गतिया, ड्रायव्हर की गती. बोल बरा. निघलो भैया म्हणून ड्रायव्हर दे. तर चार्जिंग नव्हती फोनमध्ये केली. आयुष्यात नेहमी चांगले कर्म करा तेव्हाच चांगलं याचं फळ तुम्हाला भेटेल. तसंच माझ्यासोबतच, कारण कुणीच काही मदत करत नव्हते. एक जण भेटला माणूस आपल्याला चार्जिंग लावू दिली, त्यानं केली पूर्ण चार्जिंग. आणि आता ब्लॉग पूर्ण कंटिन्यू होणार ना. सध्या आता जेवण चालू आहे. जेवणमध्ये हे आणलं चिकन राईस आणि इकडं आहे वडापाव. पावभाजी. हां पावभाजी. तर आता हे कम्प्लीट करून टाकतो, त्याच्यानंतर पुन्हा ब्लॉग बनवू. नाईटभर आता आपण नाही झोपत. आता तर जस्ट जास्त टाईम झाला नाही काही. आता 9 वाजले असं शायद. आणि तो ड्रायव्हर तिथं सुरले यार. तसं मी झोपत नाही, बिलकुलच नाही, आणि झोपणार पण नाही. असं आपल्याला झोप लागतच नाही घराशिवाय कुठंच. आणि पुरा चेहरा पुरा असा गरमीनं पुरा खराब होऊन गेला. आणि चार्जर मी ना पुष्कळजणं मागितलं होतं, पण त्यांना पण काही ना काही काम होते, तर त्यांना मग त्याही काही आले नाही. तर साईडने एक दुकानवाला होता, त्याच्याकडून मी चार्जिंग केली. आणि तुम्ही चेहरा बघू शकता, पूर्ण असा कसतरी वेगळा दिसत आहे पूर्ण. आणि खूप गरमी आहे इथं, घामा करता पूरा चेहरा उदास होऊन गेला. तर आता बघतो मी किती टाईम असं चत्ता राहू शकतो. फर्स्ट टाईम आहे असं हे, याच्यानंतर कधीच मी असं राहिलोच नाही. इथ्या मड्डी लोकांसाठी आम्हाला एवढं इथं थांबा लागत आहे, कारण ही जी गाडी दिसत आहे ही आपलीच गाडी आहे. आणि इथला माल काही खाली झाला नाही, कारण पहिलंच सांगितलं होतं मी, त्याच कारणाकडून खाली नाही झाला. आणि त्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक वस्तू देशी दारू, याच्यासाठी आपल्याला असं राहा लागत आहे ब्लॉगर माणसाले. तर कधी कधी होते असं, आता फर्स्ट टाईम झालं. आता बघतो आता इथला एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करतो. रात्रीचे सीन जे आहे ते रेकॉर्ड करतो म्हटलं होतं मी ना, कारण झोपून गेलो या सीटवर. एक आपल्याला एकच दोन ऑफर होते, एक तर बाहेर झोपायचा होता, तो तर कॅन्सल केला मी ना. तो तर बिलकुल म्हणजे आवडलाच नाही आपल्याला, म्हणून तिथंच नाही झोपलो, इथं झोपलो. इथं म्हणजे जट असं मोबाईल इचकता नाही का, कधी डोळा लागून गेला काही माहितच पडलं नाही, डायरेक्ट कोमात असं होऊन गेलं आपल्यासोबत. म्हणून तेवढं काही रेकॉर्ड नाही केलं. आणि मच्छर खूप चावले. आत्ता पण इथे एक हवाला हिंडत आहे, खतम केलं आहे. आणि हेवी ड्रायव्हरचं खालतं झोपून होता. आणि पुन्हा एक ऑफर होता वरतं, मग तो बी कॅन्सल केला. हाच ठीक वाटला, पण मच्छर बहुत चावले इथं. आणि झाली सकाळीकडं, आता 7 वाजले असं. आत्ता उठलो नाही, म्हणजे यानं उठवलं आपल्याला. तर बघू आता खाली झाल्यावर. आजचा जो व्लॉग होता आता तो मी इथूनच एंड करतो, कारण आता त्या चेहऱ्या दाखवण्याच्या लायकीचं नाव, कारण पूर्ण झोप येऊन आहे डोळ्यावर. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.